है बग्गी किड़ा, पुष्ट दर बग्गी, अरे निंकुचा दादा सांकेला। एक है बरोबर के लिए तूने लाडू। वह अम्मची गाड़ गालूं दे तो मन लास। एक है बरोबर के लाना इस बग मर दा तू। ले बादा इस लाडू तू। कोमिर का कजबल मांडी बल पसंद नहीं लोता। कुटुस नहीं लेना। पन तू अम्मची गाड़ गालूं दे तो मन चाहू तास ना वा। मग दिली का नहीं। बोल लो तो। पुष्ट दादा। माझा फोटो भी कर ले राना राना। म्हणून समजेस ने असं बोलायचं असते काय? खरंच गो दक्का, मी लाडका त्यांचा। काकी भी त्यांच्या माग माग करत होती। पूर्ण पत्का झालाय। टेंगा टेंगा। ए काय चाललंय रे तुमच्या समजांचं? एवढी रात झाली तरी भीतच आहे आमच्या घरी। स्वतःची घरदार नाहीत होय तुम्हास ती। चला निघा चला। काकी तुझा पत्ता झाला म्हणून आलाय ना लाडू? असं नाही बोलायचं। बघा एवढं एवढंसं पोरगा आमचा पत्ता झाला असं म्हणायलंय। होय होय नी आम्हाला पण लाड केला म्हणून बोलायचा। आणि मला पण मगाचपासून चिडवालाय बघा बाई। लाडू इकडे ये। लाडू असा उगाच मोठेपणा नाही करायचा। आपल्याकडे आलेले पाहुणे बघितलेस तू? ते किती मोठे होते तरी आपल्याशी सगळ्यांचे किती छान बोलत होते, हो की नाही? हो। मग आपणही त्यांच्यासारखंच वागायचं, कळलं? जा सॉरी म्हण सगळ्यांना। जा। सॉरी काकी, सॉरी पहिलवान गॅंग, सॉरी पोस्टर दादा। बर आता रात्र झाली खूप, घरी जा सगळे, वाट बघत असतील ना घरचे। जा। येतो वहिनी, येतो गो दाका। लाडू चला। राणादा डायरेक्ट नाही पण इनडायरेक्ट का असं ना, आमचा प्रचार झालेला आहे बघ। चला हवा उद्याच्या कलाकारांनी सांगितलंय म्हटलं वहिनींचा इजे फिक्स। आपल्यासाठी इलेक्शन आहे की नाही वहिनी, असलं सोपं झालंय बघा। अजिबात नाही, आपण रिलॅक्स कधीच व्हायचं नाही। अति आत्मविश्वास घातक असतो। अति नाही वहिनी, जे खरंय तेच बोलालोय मी। पण आपण आपला प्रचार शेवटपर्यंत सोडायचा नाही। आणि सूरज भाऊजी मला तुमच्याशी काही मुद्द्यांवर बोलायचं आहे। तुम्ही एक काम करा, तुम्ही आधी हातपाय धुवून घ्या आणि मग आपल्या सगळ्या पॅनलच्या लोकांना बोलवून घ्या। चालतंय, मी करतो फोन। मी जेवणाचं बघतो। राणा भाऊजी जरा बोलायचं होतं या। राणा भाऊजी हे समजा काय चाललंय? कसं बघावा तवा जो त्यो जाऊबाईंच्याच पॅनलचं कौतुक करतोय। असंच जर होत राहिलं तर आम्ही कसं बनणार सरपंच? वहिनी आपण करू की प्रचार? आज पतूर कवा झालाय असा प्रचार आमचा। राणा भाऊजी आम्ही किती बी काय केलं का नाही तरी जाऊबाईंच्याच पॅनलची टिमकी वाचत्या। अशीच जर गावात त्यांचीच हवा राहिली तर आम्ही इलेक्शनला उभं राहण्यात तर काय पॉइंट आहे, काय फायदा आहे बरं आमचा? तुम्ही सांगा, घेऊ आम्ही माघार? त्या मनात असेल तर घ्या। नाही म्हणजे उगा घरातल्या घरात विरोध कशाला? म्हणजे खरंच तुमच्या मनात असे आम्ही इलेक्शनला उभं राहू नी, आम्ही नाव कमवू नये असं वाटतंय तुम्हास? नाही नाही मी कुठं असं म्हणलंय? आता तर म्हणलं असं तुम्ही माघार घ्या म्हणून। वहिनी मीच म्हणला की माघार घेऊ का म्हणून मला तसं वाटलं।
जाधवांचं रक्त आहे आमच्या अंगात, माघार घेणार नाही आम्ही कधी. चालते की आणि आम्ही जर हरलो का नाही तर निसता जाधवांचाच नाही तर गायकवाडांचा बी अपमान होणार आहे हे ध्यानात असू द्या. वहिनी तुम्ही जिंकणारे फिक्स आहे बघा, तुमच्या वार्डात दुसरं कोणच नाही. वार्डात न तर येऊच, पण सरपंच म्हणून सुद्धा आम्हीच निवडून आलो पाहिजे आणि त्यासाठी अख्खा गाव आपल्या बाजूने पाहिजे राणा भाऊजी. हे बघा वहिनी, मी तुम्हास निशब्द दिलाय तर मी तुमच्या बाजूने राहणार. आता समजा गावावर मी कशी काय बळजबरी करू. वहिनी तुम्ही एक काम करा, गावासाठी काहीतरी चांगलं काम करा. म्हणजे समजा गाव तुमच्या बाजूने उभं राहील, एवढं करा आणि मग मला सांगा, मग मी बघतो काय करायचं. बरं येतो. असं काय करावं ज्यांना या मास्तरणीची संधी हवाच निघून जाईल. हे पप्पया, अरे रात्या टायमाला असं डोसक्याला हात लावून बसू नये. आता काय चांगलं झालंय बापू, दर वेळेला त्या अंजिलाबाईला आपण आडकाठी आणतोय आणि ती सहजासहजी निसटते. नशीब तिच्या बाजून आहे बापू, आपण डोक्याला हात लावून बसलो काय आणि नाही बसलो काय, सगळं सारखं. म्हणजे आपण हरणारा इफेक्ट झालंय म्हणा पप्प्याला. मग आता हरणारच आहे आपण, तर आपटा कशाला देऊ की ना चोडून. हे माननीय परेश पाटील इतक्या सहजासहजी नाच सोडत नसतोय. आम्ही हरणाऱ्या पार्टीत राहू कशाला. हे विकत चल, हे कोण म्हणलं हरणार. हे हरबास हरबास असिता, हा कोण म्हणलं हरणार रे. यो माननीय परेश पाटील हरून जिंकणार नाही लक्षात ठेवायचं. पण तसं तर काय दिसलं झालंय आम्हाला. आता पप्या, अरे आपल्या पार्टीतले कार्यकर्ते मरगळ्यात मरतात, जिथं तिथं ती अंजली आपल्याला तोंडावर पाडा लागली. अरे अजून किती दिवस माती खायची सांग की. आम्हाला वाटलं पंचायतीचं मेंबर हो पण काहीच नाही. असं काय करलाय इतक्या लवकर, असं हातपाय गाळून जाऊ नका. जोश आणा जोश, जोश आणलं की सगळी कामं होत्यात. अरे किती बी जोश आणला तरी अख्खं गाव अंजलीच्या मागं असणार आहे. नाही सगळं गाव नाही, फक्त बायका आणि त्या बायकांबरोबर नवरं बी. बापू असं काहीतरी करायला पाहिजे की नाही, ह्या गावातले सगळे बापाई मंडळी आपल्या बाजून यायला पाहिजे. अहो नुसतं बायकासनी पातळं वाटून फिरवता येतंय, पण माणसासनी आपल्या बाजून कसं फिरवायचं. आपण शर्ट पीस आणि पॅन्ट पीस वाटूया का त्यांना. हे असल्या थुकरट कारणाला गरीब माणसं बोलणारत वय. मग आता हे बघ पप्या, अरे गरीब माणसं वळीव तुझ्याकडनं, मग बघ इलेक्शन तुझ्याच हातात आहे. होय बापू, पण तेच कसं. मी एक बोलू. बोला, लोकशाही आहे ना. हे बघ गडी माणूस भुलतो तो बाई आणि बाटलीला. आता बाटलीचा डाव फिरच गेलाय, आपण बाईचा डाव टाकला तर. अरे गडी माणसाच्या काजळात हात घालूया की आपण. ह्या टायमाला तुझ्या बांध चापेल तर काय. मला ऍसिडिटी झाली तर त्यापैकी डॉक्टर कुठली. बापू चांगलाच नाद दिसतो की तुम्हाला. अरे असं का करतोय, जे खरं आहे ते सांगितलं ना. एक नंबर सांगितला ना बापू. पपेदा बाय आलो जोश मिळेल कार्यकर्त्याच्या अंगात. जोश वाले थांबा जरा. बापू या गावात पुरुष मतदानाचा टक्का लय जास्त आहे, हे आपल्याला मिळालं पाहिजे. पण ही काळजाला हात घालणारी बाई गावणार कुठं. मी आहे की माझ्या ओळखीची एक पार्टी बोलूया का. वय काय बघितलं सगळं जाऊ दे, पैसे किती घेणार. बघा पैशाचं तुम्ही बघा, पण ती बाई जर गावात आणली काय नाद खोळा सगळ्यांच्या अंगात जोश येणार बघा. हा बापू म्हणजे मला असलं काही पटत नाही. हो माननीय परेश पाटील, मी नाही त्यातल्या आणि कडी घाला आतल्या असं करू नकस. अरे लावणी बघत नाही कधी बघितल्या नाहीत.
असं फेटे उडवल्यात. हा मग पण प्रॉब्लेम काय आहे बापू? आता मी माननीय परेश पाटील आहे ना, तुगा पैसे खर्च होणार म्हणून नाटक करू नकस. अरे मोठी मोठी नेते बी असल्या लावणी ठेवतात. अरे मग आपण बी ठेवू की बाप्या का? खरंच आपण लावणी ठेवूया. हा लावणी झाली तर आमचा पाठिंबा, नाहीतर आमचा राम राम. ए ए ए आली बस आली बस आली बस, मी जायला सांगितले बस खाली. ठीक आहे, समजा कार्यकर्त्यांची इच्छा आहे ना, मग या दौलतवाडीत लावणीचा फड येणार म्हणजे येणार. चिंगिनिंग चिंगिन आजची सभा लय भारी झाली. आणि महत्त्वाचं काय, त्या कलाकारांनी आपले नाव न घेता आपला प्रचार केला. नुसतं अंजलीवणींच्या नावाचा जेगू सुरू होता बघा. नाही ते तुम्ही प्रचार करत होतात म्हणून सगळे गावातले करत होते. पण करत होती का नाही सांगा भाऊ? होय करत होती. इलेक्शनच्या आधीच इलेक्शनचा निकाल लागला इथं. हा आपला विजय आणि विरोधकांचा निकाल लागलाय. एकदम बरोबर बघ सच्या. बरं ठीक आहे, आता तो विषय बास झाला. आपण इथे सगळेजण जमलो होते का महत्वाच्या गोष्टीवर चर्चा करण्यासाठी? बोला की. आता आपली सभा एवढी छान झाली, सगळे लोक जमले होते आणि आपला जयघोष झाला, हे सगळं आहेच. पण आपल्या गावात मतदान किती टक्के होत? पुरुष मतदारांचा टक्का किती आहे आणि महिला मतदारांचा टक्का किती आहे? साधारणपणे बघा 60-70% मतदान होते, त्याच्यामध्ये 80% पुरुषांच आणि 50-55% बायकांचं मतदान होत असेल. हा म्हणजे 100% होतच नाही. 100% कधीच होत नाही, अगदी 100% नाही झालं तरी त्याच्या जवळपास तरी व्हायला पाहिजे. आणि मुळात स्त्रियांची टक्केवारी वाढली पाहिजे. म्हणजे बायकांची मत ही आपल्या हक्काची मत आहेत, तर ती मिळायलाच पाहिजे. हक्काची मत म्हणून नाही पण एकूणच मतदानाबद्दल जागृती केली पाहिजे. मतदान करणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे, कर्तव्य आहे, हे आपण सगळ्यांना सांगितलं पाहिजे. सांगूया की मग त्यात काय, तुम्ही सांगा कधी सुरुवात करायची ती. आपल्या शासनातर्फे एक नवीन उपक्रम राबवला जातोय, त्याविषयी आपण सगळ्यांना माहिती देऊया. उपक्रम म्हणजे कसला उपक्रम? मतदानासाठीचा. म्हणजे आपलं मत ज्याला देतोय त्यालाच जातय का नाही हे खात्री करून देणार एक मशीन, आणि त्या मशीन बद्दल माहिती करून देणारा एक उपक्रम राबवला जातो. मग आपण म्हणून राबवूया. हो चालेल ना, उद्या रात्रीच ठेवूया का कार्यक्रम? उद्याच्या उद्या ही बातमी सगळ्या गावात पसरली पाहिजे बघा. ताई साहेब 3 वर्ष झाली मी चाकार करून द्यायला तुम्हाला, कवा तर काय तर चांगलं काम सांगा की हो मला. आम्ही बी तोच विचार करतोय चंदे, या गावासाठी काय चांगलं करता येईल. त्या ठोकळ्यानं सांगितलंय आम्हाला, या गावासाठी तुम्ही काय तर चांगलं करा म्हणजे अख्खं गाव तुमच्या मागे उभं राहील. अहो मग थोरलं ताई साहेब चांगलं करायलेत की, तर तुम्ही काय करणार आहे सा? ती काय ढेकळाचं चांगलं करत्या, निसते आपली भाषणबाजी बघ. नेहमी खरे बोलावे, खोटे बोलू नये, याच्यात काय आलंय चांगलं? आम्हाला असं काहीतरी काहीतरी असं चांगलं करायचंय म्हणजे चांगलं. ताई साहेब तुम्ही नाही का मला 1000 म्हणता सा, साडी देतो साडी देतो, पण आज पतूर कवा दिली का? नाही. तसंच मास्तरीन करते म्हणा की. हा एकदम बराबर, म्हणजे निश्चित तोंडाची वाफ ग. चांगलं करायचं म्हणजे लोकांचा काहीतरी चांगला फायदा झाला पाहिजे, होय का नाही? आणि मग हे पकड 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 प्याकीचा राहू दे ग. हि साडी तुझी खुश.
पकड. आता असंच गावातल्या माणसांना आम्ही खुश करणार आहे. चंद एक काम कर, या गावातल्या माणसांच्या काय काय गरजा आहेत, त्यांना काय काय पाहिजे याची जरा चौकशी कर आणि आम्हाला येऊन सांग. जा काय जाब, आता मला परत कशाला कामाला लावायला सा. अच्छा म्हणजे तुझं झालं म्हणजे झालं वय, एवढा स्वार्थीपणा सोडून दे. जर सोडशील का नाही तरच आयुष्यात काय तर प्रगती होईल बघ तुझी. जा जेवढं सांगितलं तेवढं कर. जा जाऊ बाई. या या या. आज संध्याकाळी कामं ठेवू नका काही. अच्छा म्हणजे समधी कामं तुम्हीच करणार आहे काय? काय विशेष काय? आज मी मतदान जागृतीचा कार्यक्रम ठेवलाय. मतदान जागृती म्हणजे काय असते? म्हणजे मतदान करणं हा प्रत्येकाचा हक्क आहे, प्रत्येकाचं कर्तव्य आहे. नाही आता हे समजा ठीक आहे, पण आता तुमचा कार्यक्रम आहे म्हणून आमचा प्रचार बंद ठेवायचा वे आम्ही. हा कार्यक्रम माझ्या एकटीचा नाही आहे, हा कार्यक्रम अख्ख्या गावाचा आहे. आपल्या गावातला मतदानाचा टक्का वाढावा म्हणून आहे. आणि जर का मतदानाचा टक्का वाढला ना तर जशी मला मतं मिळतील तशी तुम्हालाही मिळतील. तेव्हा संध्याकाळी कार्यक्रमाला नक्की या. येते. बघितलं, याला म्हणायचं निस्ती तोंडाची वा. भाषणबाजीची हौस काय जात नाही बघ बाईची. तर काय जाऊ दे की मरू देत आहे सर, आपण बहिष्कार घालू की कार्यक्रमावर. हा अगे ढमे, काय बहिष्कार घालायचाय? उलट आपण जायचं कार्यक्रमाला. ती काय म्हणली? जसं मतं तिला मिळणार आहे तसं आम्हाला बी मिळणार आहे. मग आपण जायचं नसतं कार्यक्रमाला आणि असं मस्त पैकी रुबाब मारायचा बघ. हा बंड्या हळू हळू, बंड्या हळू. तू उगीच फुकटचा रुबाब झाडतो कसा? ते मंजुळबाई होय म्हणाल ना? अब तिला काय सुपार नकोय वय होय म्हणणार चला तुम्ही. अरे पण चाललोय कुठे आपण? कुठे म्हणजे? मंजुळबाईच्या फडावर इकडे. अरे हो का रस्ता आहे होय कप्प्याचा, कोळशाच्या खाणीत शिरा गावतोय की नाही आणि चिखलात कमळ उगवतोय तसे आपली मंजुळबाई. चला चला तान्यू तान्यू हळू हळू हळू. कुठनं आणलंय की नाही? कुठं आणलंयस पण आला बघा. हा मग हे काय? चला हो या. नमस्कार. हे आमच्या गावात कार्यक्रम पाहिजे तुमचा, तुमची लावणी लय भारी आहे म्हणून आम्ही आलो. पैशाचं काय टेन्शन घेऊ नका तुम्ही. हा सगळा मॅटर सांगितलं आपला. ह्याच ते मंजुळबाई बोलणी करून सुपारी फिक्स करूया. कस तू सकाळी सकाळी काय पाचची वडून आलायस का डोसक्यावर आपटलायस काय ते? अरे जरा बघ हिच्याकडे, ही कुणाच्या काळजाला हात घालेल असं वाटतंय का? मंजुळाला असं बघून तुम्ही स्वतः स्वतः काय ठरवू नका. खऱ्या रंगात बघितला की नाही काळीच काय अख्ख्या माणसाला हात घालणार आहे ही मंजुळाबाई. होय काय ढेकळाचा खरा रंग हे बघ, सगळी दुनिया कोळून प्यालोय मी. हो पप्प्यादा, ते आता उगच कुसफाट काढत बसू नका. आत चला आणि मग बघा. आणि हे तुमचा मान्य तो राही की नाही तू गाडीला अडकवायचा गरज आपल्या हे लक्षात. ए परेश पाटलाचा तोरा असं कुठं अडकून ठेवता येत नाही. कसं सांगू पप्प्यादा, इलेक्शन जिंकायचं आहे ना. वा हे आहे म्हणा. हा बघा मग ठरलं, मंजुळबाईची लावणी झालीच पाहिजे. ती जर नाही म्हटली तर आपलं रस्तं येगळ. तुम्ही जावा गाडीनं, मी जातो चालत. ए बंड्या येणार काय? हे बघ असं कार्यकर्त्याचे सोडून देत नसते माननीय परेश पाटील. मग मंजुळबाईची लावणी ठरवायची. हा चला. ए बंड्या कुठं राहिली मंजुळबाई?
हो येते हो पप्प्यादा मंजुळाबाई ओ मंजुळाबाई